लोणंद शहर हे अंधारमय झालेलं आहे। पुणे सातारा रस्ता असेल, लोणंद खंडाळा रस्ता असेल, लोणंद शिरोळ रस्ता आहे, त्याच पद्धतीने जुना फलटण रोड आहे, मध्यवर्ती बाजारपेठ जी लोणंदचं हृदय आहे, त्या बाजारपेठेमध्ये सुद्धा पूर्ण शुकशुकाट आणि अंधारमय वातावरण झालेलं आहे। बऱ्याच ठिकाणी चोऱ्या झालेल्या आहेत। कोरोनाच्या काळामध्ये प्रशासनावरती ऑलरेडी खूप मोठा ताण आहे। पोलीस प्रशासन दिवस रात्र डोळ्यात तेल घालून त्यांची सर्व्हिस बजावत असताना त्यांच्यावरती हा अधिकचा भार केवळ लाईट बिल स्ट्रीट लाईट बिल न भरल्या गेल्यामुळं झालेला आहे। सन्माननीय प्रांत मॅडमने आपल्या लोणंदचा चार्ज घेतलेलाच आहे। माझी त्यांना कळकळीची विनंती राहील की लोकांनी घरपट्टी, पाणीपट्टी, वीजपट्टी ही भरलेली आहे आणि ती भरलेली असताना देखील काही तांत्रिक अडचणींमुळे लोणंदच्या शहरामधील नागरिक हातात जीव मुठीत धरून जर चालत असतील रात्रीच्या वेळेस, तर ही लोणंदकरता लाजिरवाणी गोष्ट राहील। मी लोणंदच्या सर्व नागरिकांतर्फे आपल्या माध्यमातून विनंती करतो की लवकरात लवकर स्ट्रीट लाईटचा प्रश्न मार्गी लागावा, किंबहुना त्याचा परिणाम असा होऊ नये की जसे आता चोरीची घटना घडते त्याच पद्धतीने भविष्यामध्ये रोडवरती एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता होऊ शकते। त्याच पद्धतीनं परगावीवरून जर प्रवास करून आलेल्या गावातील महिला भगिनी असतील किंवा वयोवृद्ध लोक असतील तर यांना रात्रीच्या अंधारामध्ये कोणताही त्रास होता कामा नये। असा त्रास झाल्यास त्याला पूर्णपणे प्रशासन हे जबाबदार असेल। मी पुन्हा एकदा प्रशासनास विनंती करतो की ज्या काही प्रशासकीय बाबी असतील त्याची पूर्तता आपण करावी आणि लोणंदला पुन्हा प्रकाशमय वातावरणात आणावं।